Good morning, friends. Today, in the topic solutions, we discuss the next article, and that one is nothing but the Raoult's law. Okay. Last time, first we can discuss about that one is nothing but the definition of vapor pressure. You know very well what is the vapor pressure. The vapor pressure of any solvent is nothing but when you can say the pressure of vapors, pressure exerted by vapors when rate of evaporation is equal to rate of condensation. That one is called as the vapor pressure. You know very well the vapor pressure for pure solvent which can be indicated by P10 and the vapor pressure for solution it is nothing but the P असं आपण म्हटलं होतं बरोबर. म्हणजे समजून चला फॉर एक्झाम्पल आपण इथं असं जर का एखादं व्हेसल घेतलं ओके अँड इन दॅट व्हेसल यू कॅन टेक हिअर अ प्युअर सॉल्वंट ॲट दॅट टाइम व्हॉट हॅपन्स हिअर द molecules which are present at that surface area which can be evaporated firstly they can be converted to the vapor state. But when you can consider this vessel which can be closed, आपण जर का हे क्लोज केलं लक्षात घ्या जर क्लोज केलं तर ते वेपर्स बाहेर जाणार नाहीत बरोबर आणि मग इथं जर समजून चला बाहेर जाणार नाहीत तर ते सगळे वेपर्स इथं जमा होतील करेक्ट. हे जे एक्झर्ट केलेलं जे प्रेशर आहे या वेपर्सनी कधी व्हेन यू कॅन से हियर रेट ऑफ वेपरायझेशन इज इक्वल टू रेट ऑफ कंडेन्सेशन ॲट दॅट टाइम दॅट वन इज कॉल्ड द वेपर प्रेशर ऑफ अ प्युअर सॉल्वंट P10. नोटेशन्स आपण पहिल्यांदा फिक्स केलेले आहेत लक्षात घ्या. आता समजून चला आपण याच्यामध्ये काय टाकला सोल्यूट टाकला. सोल्यूट टाकल्यानंतर दॅट सोल्यूट विच कॅन बी ऑक्युपाय सम मोलिक्युल्स ॲट द सरफेस ऑफ दॅट यू कॅन से दॅट इज द सॉल्वंट ओके. आता इथं जर का सोल्यूटचे मोलिक्युल्स आले तर सॉल्वंटचे मोलिक्युल्स कमी झाले म्हणजेच त्याचं वेपर प्रेशर कमी होईल. तुम्ही इथं सोल्युशन बनवलं म्हणून म्हणताना आपण म्हटलं वेपर प्रेशर ऑफ सोल्युशन पण ऍक्च्युअली वेपर प्रेशर ऑफ सोल्युशनच्या ऐवजी खरं काय तर इट इज द वेपर प्रेशर ऑफ अ सॉल्वंट इन सोल्युशन आहे लक्षात घ्या. हे सॉल्वंटच वेपर प्रेशर कारण का वेपरायझेशन कोणाचं होणार आहे तर फक्त सॉल्वंट मोलिक्युल्सच होणार आहे बाळांनो लक्षात येतंय का बघा. म्हणजे इथं म्हणताना आपण म्हटलं वेपर pressure of solution but actually it is nothing but the vapor pressure of a solvent molecules when you can add the some amount of the solute that one is nothing but when you can form the solution okay. आता ही दोन नोटेशन झाल्यानंतर आपण त्यावेळेस थोडंसं बोललो तो आठवत असेल तर बघा इन लास्ट व्हिडिओ कॅन डिस्कस अबाउट द डेल्टा P is equal to P10 minus P. You know very well the P10 is nothing but the vapor pressure of pure solvent having a greater value. The P it is the vapor pressure of a solution which can be having the minimum value. म्हणून P10 minus P म्हणजे त्या दोन्हीतला फरक आला आपण हे घेतलं ओके. आता डेल्टा P ला जर P10 ने डिवाइड केलं तर इट इज कॉल्ड एज द रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर. ऍक्च्युअली दिस वन इज द क्वालिटेटिव्ह प्रॉपर्टी पण आपल्याला आता पुस्तकामध्ये काय केलंय ते सांगतो मी थोडंसं वेगळ्या पद्धतीने घेतोय. पुस्तकामध्ये त्यांनी काय केले पहिल्यांदा तुम्हाला राऊल्ट्स लॉच्या अंडर इथं हेडिंग दिलंय राऊल्ट्स लॉ पण त्याच्या अंडर तुम्हाला काय केलंय तर त्याच्यामध्ये तुम्हाला एक फॉर्म्युला दिलेला आहे. त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये तुम्हाला व्होलाटाईल इन व्होलाटाईल सोल्यूट असं दिलेलं आहे. परत आयडियल सोल्युशन नॉन आयडियल सोल्युशन त्या दोघांचं दिलंय आणि मग पुढं राऊल्ट्स लॉ घेतलाय. मी उलटं करतोय जरा अगोदर राऊल्ट्स लॉ घेतो आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मग आयडियल अँड नॉन आयडियल सोल्युशनची आयडिया देतो ओके. आता इथं पहिल्यांदा आपण राऊल्ट्स लॉ घेऊया. सी फर्स्ट वन according to Raoult's law here suppose for example you know very well suppose if you can consider there are the two components that one is nothing but the A and B असे आपण दोन components घेतले which can be combined with each other okay. Suppose if you can consider the P1 is nothing but the vapor pressure of pure component A and P2 is nothing but the vapor pressure of the pure component B. लक्ष देताय का बघा. आता इथं P1 म्हणजे कंपोनंट ए चं वेपर प्रेशर आहे P2 कंपोनंट बी चं वेपर प्रेशर आहे. इथं PA आणि PB मी असं का वापरलं नाही कारण पुस्तकामध्ये आपल्याला P1 आणि P2 अशी नोटेशन्स आहेत आपण त्याप्रमाणे घेऊया. थोडक्यात आपण असं म्हणूया वेपर प्रेशर ऑफ फर्स्ट कंपोनंट अँड दिस इज द वेपर प्रेशर ऑफ सेकंड कंपोनंट बिकॉज फॉर आवर सिलेबस देयर इज द ओनली वन टाइप ऑफ अ सोल्युशन अँड दॅट वन इज नथिंग बट द बायनरी सोल्युशन. What is the binary solution in very well? The binary solution is nothing but the solution in which there are only two components are present. Which are that one? Number first one is nothing but the one is the solvent and second one is nothing but the solute. Okay? When the one solute can be dissolved in a solvent, at that time there is the formation of a solution. There are the only two components and therefore it is called as the binary solution. ज्याच्यामध्ये फक्त दोनच components आहेत लक्षात घ्या बाळांनो.
आता आपल्याला काय करायचं एक सांगतो. राउल्ट्स लॉ विच कॅन बी एक्सप्लेन ऑन द बेसिस ऑफ 4 टाइप्स ऑफ सोल्युशन्स. ऍक्च्युली टाइप्स ऑफ सोल्युशन्स आपले झालेले आहेत. बायनरी, टर्नरी वगैरे सगळं झालंय. परत सॉलिड, लिक्विड, गॅस मधल्या फिजिकल स्टेट मधलं झालंय. आता मी जे टाइप ऑफ सोल्युशन जे 4 सांगणार आहे का नाही ते कशावर आहे तर दॅट वन इज नथिंग बट द व्होलॅटिलिटी अँड नॉन व्होलॅटिलिटी ऑफ दॅट सबस्टन्स. सी वन बाय वन. यू नो व्हेरी वेल what is the volatile substance. Volatile substance is nothing but the substance which can be vaporized easily. ज्याचं लवकर वेपरायझेशन होतं त्याला म्हणायचं व्होलाटाईल. अँड नॉन व्होलाटाईल सबस्टन्स इज अ सबस्टन्स विच कॅनॉट बी इझिली वेपराइज. बरोबर आहे. आता एक काम करूया आपण. जरा आठवत असेल तर बघा आयोनिक इक्विलिब्रियामध्ये तुम्ही काय शिकलाय तर व्हेन यू कॅन कन्सिडर देर आर द 2 टाइप्स ऑफ ऍसिड्स अँड बेसेस. विच आर दॅट वन. नंबर फर्स्ट वन इज द स्ट्रॉंग ऍसिड अँड सेकंड वन इज नथिंग बट द वीक ऍसिड. बरोबर. बेसच्या बाबतीमध्ये 2 शिकलाय. दॅट इज द स्ट्रॉंग बेस अँड नेक्स्ट वन दॅट इज द वीक बेस. लक्ष देताय का बाळांनो. बघा आता याच्यावर आयोनिक इक्विलिब्रियावर तुम्ही काय केले 4 टाइप्स ऑफ सॉल्ट्स घेतलेले आहेत. कोणकोणते. नंबर फर्स्ट वन सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस. करेक्ट. नेक्स्ट वन सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस. नेक्स्ट वन salt of weak acid strong base and last one is the salt of weak acid weak base. These are the 4 type of salts. When you can consider similarly according to Raoult's law, what I say here, if the solvent is volatile and second type is nothing but the non-volatile, the solute is also volatile and second one is the non-volatile. म्हणजे सॉल्व्हंट 2 प्रकारचं असणार आहे. व्होलाटाईल सॉल्व्हंट, नॉन व्होलाटाईल सॉल्व्हंट. सोल्यूट पण 2 प्रकारचा असू शकतो. व्होलाटाईल सोल्यूट, नॉन व्होलाटाईल सोल्यूट. लक्ष देताय का बाळांनो. बघा आता जरा थोडंसं लक्ष द्या. जर का मी व्होलाटाईल सॉल्व्हंट आणि व्होलाटाईल सोल्यूट घेतला ओके तर मला कोणता टाइप मिळणार तर व्होलाटाईल सोल्यूट इन व्होलाटाईल सॉल्व्हंट. व्होलाटाईल असं मिक्सचर मिळेल. दोघं पण व्होलाटाईल. समजून चला मी सोल्यूट व्होलाटाईल घेतला सॉल्व्हंट नॉन व्होलाटाईल घेतला तर मला नवीन टाइप मिळेल व्होलाटाईल सोल्यूट इन नॉन व्होलाटाईल सॉल्व्हंट. लक्ष देताय का. बघा अजून मी काय करू शकतो नॉन व्होलाटाईल सोल्यूट इन व्होलाटाईल सॉल्व्हंट. पहिल्यांदा सॉल्व्हंट घेतलंय मग सोल्यूट घेतलंय म्हणून मी असं घेतलं. काय अवघड नाहीये. आणि चौथा टाइप कोणता येईल तर दॅट वन इज द नॉन व्होलाटाईल सोल्यूट इन नॉन व्होलाटाईल सॉल्व्हंट. इथपर्यंत आयडिया क्लिअर. आता हा घेताना बाळांनो मी इथं पहिल्यांदा सोल्यूट कारण का आपण सोल्युशन लिहितोय मग आपण पहिल्यांदा नाही का सॉलिड इन लिक्विड असं लिहितो. म्हणजे सॉलिड हा सोल्यूट आहे लिक्विड हा काय सॉल्व्हंट आहे म्हणून पहिल्यांदा सोल्यूट हा आणि इथं काय घेतला आपण सॉल्व्हंट घेतला. बघा आपल्या सिलेबसला पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात घ्या. सिलेबसच्या बाहेर आपल्याला जायचं नाहीये. पहिला टाइप हा घ्यायचा आहे. That is the volatile solute in volatile solvent. Both are volatile in nature. Then what happens? Okay. And number next one for qualitative property we can discuss here. It is the very important. That is the non-volatile solute in volatile solvent. Solute non-volatile म्हणजे तो वेपराइज इझिली होणार नाही म्हणजे त्याचं वेपर प्रेशर कमी असणार आहे. हे पहिल्यांदा क्लिअर करा. आणि सॉल्व्हंट कसं आहे तर व्होलाटाईल आहे. इथपर्यंत आयडिया क्लिअर. मग आता पहिल्यांदा काय करूया आपण व्हेन यू कॅन कन्सिडर द राउल्ट्स लॉ विच कॅन बी अप्लिकेबल फॉर व्होलाटाईल सोल्यूट इन व्होलाटाईल सॉल्व्हंट याचं पहिल्यांदा रिलेशन घेऊया आणि मग पुढे जाऊया. इथपर्यंत आयडिया क्लिअर. आता सी वन बाय वन. सपोज फॉर एक्झाम्पल व्हेन यू कॅन कन्सिडर इन अ बायनरी सोल्युशन. आता आपण चालू करूया राउल्ट्स लॉ. इन अ बायनरी सोल्युशन देर आर द 2 components. Number first one component can be having the vapor pressure P1 and second component can be having the vapor pressure P2. Similarly, when you can consider in its pure state, it is nothing but the P10. बरोबर आहे. Vapor state of vapor pressure of first component in its pure state. Pure मध्ये म्हणजे फक्त तोच असताना आणि P20 is nothing but the vapor pressure of second component in its pure state. 2 पॉइंट क्लिअर. नोटेशन्स पहिल्यांदा क्लिअर करा. आपण पहिल्यांदा केलेत परत आठवण करून देतो. x1 इज नथिंग बट द मोल फ्रॅक्शन ऑफ कंपोनेंट फर्स्ट. x2 इज नथिंग बट द मोल फ्रॅक्शन ऑफ कंपोनेंट सेकंड. आता जरा थोडं लक्ष द्या बाळांनो. समजून चला फॉर एक्झाम्पल मी एखादं सोल्युशन बनवतोय. ठीक आहे. समजून घ्या व्यवस्थित कारण पहिली क्वालिटेटिव्ह प्रॉपर्टी समजली तर मग मात्र काहीही अवघड नाही. लक्षात घ्या. आता मी काय केलं माहिती आहे का याच्यामध्ये समजून चला मी फक्त पहिला कंपोनेंट घेतला. कंपोनेंट नंबर 1 घेतला.
जर कंपोनंट नंबर 1 आहे, समजतंय का बघा, तर त्यावेळेस त्याचं जे प्रेशर असणार आहे व्हेपर प्रेशर ते असणार P10. मी काय म्हटलं कळलं? कंपोनंट नंबर 1चं काय असणार आहे? फक्त व्हेपर प्रेशर इन इट्स प्युअर स्टेट P10 असणार आहे. इथपर्यंत आयडिया क्लिअर? आता जर याच्यामध्ये फक्त प्युअर कंपोनंट आहे, तोच आहे, दुसरं कोणीही नाहीये, तर मग मात्र त्याचा मोल फ्रॅक्शन असणार आहे x1, दॅट इज इक्वल टू 1 असणार आहे. मोल फ्रॅक्शन किती असणार? 1. म्हणजे x1 इज इक्वल टू 1 का घेतलं? तर एकच सेंटेन्स लक्षात घ्या, व्हॉल्यूम किती पण असू देत, द मोल फ्रॅक्शन ऑफ एनी सबस्टन्स इन इट्स प्युअर स्टेट इज इक्वल टू 1. कारण दुसरं कोणच नाही ना त्याच्यामध्ये. समजून चला, फॉर एक्झाम्पल आता लक्षात येतंय का बघा. आता मी काय करणार आहे लक्षात घ्या, याच्यामध्ये मी सेकंड कंपोनंट आपण दुसरीकडे घेऊया, जरा थोडंसं क्लिअर करूया. इकडे दुसऱ्या वेसलमध्ये मी काय केलं? सेकंड कंपोनंट घेतला, बरोबर. सेकंड कंपोनंट घेतला तर त्याचं व्हेपर प्रेशर प्युअर स्टेट मधलं काय आलं? P20, बरोबर आहे. आणि बघा मी काय म्हणतोय व्यवस्थित, त्याचा मोल फ्रॅक्शन हा एकटाच आहे, एकच असणार आहे, म्हणजे तो आला x2. x2 ची व्हॅल्यू काय असणार आहे? 1 असणार आहे. हित पाहिलं? आयडिया क्लिअर? म्हणजे हे सेपरेट घेतलंय, हे सेपरेट घेतलंय, लक्षात घ्या. आता जर x1 इज इक्वल टू 1 आहे, मी काय म्हटलं व्यवस्थित बघा, आता इथं आलो, प्युअर कंपोनंट आहे, म्हणजे त्याचं जर प्रेशर घेतलं मी तर दॅट वन इज नथिंग बट द P1. P1 इज इक्वल टू P10 कधी? x1 इज इक्वल टू 1, म्हणजे P10 इंटू x1 दॅट इज इक्वल टू P1. हा पॉइंट कळला का पहिल्यांदा? व्हेपर प्रेशर बघा लक्षात घ्या ऑफ दॅट कंपोनंट इज इक्वल टू व्हेपर प्रेशर ऑफ दॅट प्युअर कंपोनंट मल्टिप्लाइड बाय मोल फ्रॅक्शन ऑफ दॅट कंपोनंट. का तसं केलं त्याचं रिझन देतो, जरा थोडं समजून घ्या. समजून चला, इथं x2 इज इक्वल टू 1 आहे, x2 इज इक्वल टू, म्हणजे मी याचं जर व्हेपर प्रेशर घेतलं तर त्याच्यासाठी मी P2 वापरणार. P2 इज इक्वल टू P20 कधी? x2 इज इक्वल टू 1 असेल तर. म्हणजे ही दोन इक्वेशन्स मला मिळाली. पण ऍक्च्युली इक्वेशन्स कधी मिळतील आणि खरी कधी होतील? तर आता मी हा सेकंड कंपोनंट काय करतो, याच्यामध्ये मिक्सअप करतो. इथं आला हा सेकंड कंपोनंट, लक्षात घ्या दोन्ही मिक्सअप झालेत, फक्त आपल्या माहितीसाठी मी जरा सेपरेट लिहिलं. दोन्हीही मिक्सअप झालेले आहेत बाळांनो. आयडिया क्लिअर? आता जरा थोडंसं लक्ष द्या. दोघं जर मिक्सअप झाली आणि दोघंही काय आहेत? होलाटाईल आहेत. होलाटाईल सोल्यूट इन होलाटाईल सॉल्व्हंट असं आहेत. आता दोघं जर मिक्सअप झाली तर x1 ची व्हॅल्यू 1 राहणार नाही, x2 ची व्हॅल्यू पण 1 राहणार नाही, कारण x1 प्लस x2 इज इक्वल टू काय येणार आहे? 1 येणार आहे. बघा मी काय म्हटलं ते, म्हणजे याचा अर्थ समजून चला. फॉर एक्झाम्पल x1 ची आपण आता सोल्यूट घेतलाय आणि सॉल्व्हंट घेतलाय, बघा लक्षात घ्या. x1 ची व्हॅल्यू समजून चला, मी असं म्हटलं सॉल्व्हंट जास्त आहे, सोल्यूट कमी आहे, म्हणून x1 ची कमी होईल आणि सोल्यूट x2 ची पण थोडीशी 1 पेक्षा कमी होईल. आलं क्लिअर? कारण आपल्याला माहिती आहे x1 प्लस x2 इज इक्वल टू 1, म्हणजे x1 आणि x2 ची व्हॅल्यू 1 पेक्षा कमी असणार आहे. बघा मी काय म्हटलं, समजून चला. फॉर एक्झाम्पल जरा थोडासा विचार करा, मी परत हे तुम्हाला प्रूव्ह करून देणार आहे, काळजी करू नका. समजा मी असं म्हटलं की फर्स्ट कंपोनंटचं इथं घेतो, आता मी जरा थोडं लक्ष द्या. जर का प्युअर मधलं व्हेपर प्रेशर 2 ॲटमॉस्फिअर आहे तर 2 ॲटमॉस्फिअर मल्टिप्लाइड बाय 1 इज इक्वल टू 2 ॲटमॉस्फिअर, दॅट इज नथिंग बट द P1 असं आलं. पण मिक्सिंग केल्यानंतर बघा मी काय म्हणतोय, त्याचा जो मोल फ्रॅक्शन आहे हा 1 पेक्षा कमी झाला, म्हणजे जर का 0.9 झाला, आणि जर का P10 2 ॲटमॉस्फिअर आहे तर मग P1 इज इक्वल टू काय येईल? 1.8 ॲटमॉस्फिअर. कळतंय का मी काय म्हटलं ते? म्हणजे इथं जो मोल फ्रॅक्शन आहे याचं व्हेपर प्रेशर काय होणार आहे? कमी होईल. लक्षात घ्या बाळांनो. अशाच वेळेस आता जरा थोडं लक्षात घ्या, P2 इज इक्वल टू सुद्धा काय येईल? P20 इंटू x2. म्हणजे हे दोन फॉर्म्युले आपल्याला महत्वाचे आहेत. आता हे P1 आणि P2 काय आहे? तर P1 अँड P2 दॅट आर नथिंग बट द पार्शियल व्हेपर प्रेशर्स ऑफ फर्स्ट कंपोनंट अँड पार्शियल व्हेपर प्रेशर ऑफ सेकंड कंपोनंट. डाल्टन्स लॉ पार्शियल प्रेशर गेल्या वर्षी झालेला आहे. ओके, आता आपण एक एक पॉइंट क्लिअर करूया. सपोज फॉर एक्झाम्पल व्हेन यू कॅन कन्सिडर इन द टाइप ऑफ अ सोल्युशन दॅट वन इज नथिंग बट द होलाटाईल सोल्यूट इन होलाटाईल सॉल्व्हंट. You can write here that is the P1 is the first component,
P2 is the second component having that partial pressures. That is the total pressure of a solution. P is equal to काय येईल रे? According to Dalton's law partial pressure P1 plus P2 येईल. आता हे डेरिव्हेशन व्यवस्थित समजून घ्या. कळलं का इथं P is equal to P1 plus P2 का आलं? तर मी एक काय घेतलं, दोन्ही होलाटाईल आहेत, दोघांचाही व्हेपर प्रेशर काय असेल ते असेल आपल्याला माहित नाही, समजून चला. लक्षात घ्या, आपण काय केलंय, दोघांना मिक्सअप केलं, म्हणजे दोघांचं जे काय असेल ते पार्शियल प्रेशर, एक ह्याचं पार्शियल प्रेशर याचं पार्शियल प्रेशर, पण सोल्युशनचं प्रेशर घेत असताना दोघांचं काय येईल, एकत्र येईल. बरोबर आहे. म्हणजे P इज इक्वल टू P1 प्लस P2 आलं. आता P1 इज इक्वल टू काय आहे रे बाळांनो, तर P1 इज इक्वल टू आता बघा P1 0 इंटू x1 आहे. आता P2 इज इक्वल टू काय रे, तर दॅट वन इज नथिंग बट द P2 0 इंटू x2 आहे. दॅट इज इक्वल टू टोटल प्रेशर ऑफ दॅट सोल्युशन, जे काय असेल ते. लक्षात आलं. बघा आता एक काम करूया आपण, समजून चला x1 घेतलाय. x1 इज इक्वल टू काय येतो, 1 मायनस x2 येतो. हे तर आपल्याला माहिती आहे, कारण का x1 प्लस x2 इज इक्वल टू 1 आहे, डायरेक्ट लिहिलंय. आता जर का x1 ची व्हॅल्यू मी इथं घातली तर मला काय मिळेल, P इज इक्वल टू बघा P1 0 इंटू ब्रॅकेट 1 मायनस x2 प्लस P2 0 इंटू x2. इक्वेशन क्लिअर, एकदम सिंपल आहे, सॉल्व करत जा. आता इथं बघा P1 0 इंटू 1 दॅट इज द P1 0, P1 0 इंटू मायनस x2 मायनस P1 0 x2, ओके, प्लस P2 0 इंटू x2 दॅट इज इक्वल टू P. बरोबर. थोडंसं बघा, P1 0 x2 मायनस आहे, P2 0 x2 प्लस आहे, हा P1 0 बाजूला आहे, म्हणजे आपण असं लिहिलं तर चालेल का रे, P1 0 आता बघा लक्षात घ्या, हा प्लस आहे, प्लस P2 0 x2 मायनस P1 0 x2. बरोबर आहे माझं, ओके. इक्वेशन फक्त मी रिअरेंज केले, बाकी काय नाही केलं. म्हणजेच काय येईल, P1 0 आता आपण याच्यातला कॉमन बाजूला काढूया, प्लस कोण निघाल x2, ब्रॅकेट मध्ये काय राहील रे बाळांनो, P2 0 मायनस P1 0 इंटू x2 दॅट इज इक्वल टू व्हेपर प्रेशर ऑफ अ सोल्युशन. आता फॉर्म्युला लक्षात घ्या, फॉर्म्युला पाठ पाहिजे तुमच्या, त्याला पर्याय नाही. फॉर होलाटाईल सोल्यूट इन होलाटाईल सॉल्व्हंट, हे मी सारखं बोलतोय. दोघांचंही होलॅटिलिटी नेचर आहे, दोघंही व्हेपराइज इझिली होत आहेत. म्हणजे जर व्हेपर प्रेशर ऑफ सोल्युशन घेतलं तर P1 0 दॅट इज नथिंग बट द व्हेपर प्रेशर ऑफ फर्स्ट कंपोनंट्स या प्युअर कंपोनंट, व्हेपर प्रेशर ऑफ फर्स्ट प्युअर कंपोनंट. P2 0 व्हेपर प्रेशर ऑफ सेकंड प्युअर कंपोनंट. P1 0 झालं मल्टिप्लाइड बाय x2 इज नथिंग बट द मोल फ्रॅक्शन ऑफ अ सोल्यूट. इथं म्हणजे याचं जे असेल का नाही त्याचा मोल फ्रॅक्शन येईल. पहिल्यांदा पॉइंट क्लिअर. काही वेळा काय होतं माहिती आहे का, कदाचित तुमच्याकडून गडबड होते, थोडंसं क्लिअर करा, काही अवघड नाहीये. मी दोन्ही पद्धतीने सांगतो, पुस्तकापुरतं मी घेणार नाहीये, जेवढं मला माहिती आहे तेवढं देण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही इथं x1 इज इक्वल टू 1 मायनस x2 घेतलं. एखादा मुलगा म्हणेल सर असं घेण्यापेक्षा मी इथं घेतो ना, का नाही होणार, कारण x1 प्लस x2 इज इक्वल टू 1 आहे, म्हणजेच x2 इज इक्वल टू काय येईल रे, 1 मायनस x1. बरोबर आहे का माझं. बघा बरं, मी हे घेतलं, माझं काही चुकलं तेच आहे ना, म्हणजे इथं x2 इज इक्वल टू 1 मायनस x1 असं जर घेतलं तर काय येईल, तर व्हेपर प्रेशर ऑफ अ सोल्युशन इज इक्वल टू, आता बघा आपलं काय येईल इथं मला सांगा पहिल्यांदा, P1 0 x1 प्लस आता इथं काय येईल, P2 0 आणि ब्रॅकेट मध्ये येईल 1 मायनस x1. मी समोरासमोर मुद्दामून तेवढ्यासाठी लिहितोय. दोन्हीही वापरायचं नाही, कुठलीही एक पद्धत वापरायची. आणि त्याच्याही पुढचं सांगतो, हे काय डेरिव्हेशन बोर्डाला विचारत नाहीत, बोर्डाला नाहीत विचारत, लक्षात घ्या. A1 याच्यामध्ये सुद्धा का नाही, खरं वेळ घालवायची गरज नाही, पण आपल्याला सिलेबसला आपण सोडवून घेऊया, पहिल्यांदा समजून घेऊया. आता पुढे काय येईल बघा, व्हेपर प्रेशर ऑफ सोल्युशन इज इक्वल टू, आता हा इथं काय आला, P1 0 x1 प्लस आता P2 0 इंटू 1 म्हणजे आला P2 0. आता इथं मायनस येईल, म्हणजे मायनस P2 0 x1 आला. बरोबर. आता फक्त रिअरेंज करूया, हे बघा दॅट इज इक्वल टू, पहिल्यांदा P2 0 बाजूला काढूया, हा प्लस आहे तो घेऊया, प्लस P1 0 x1 हा मायनस आहे तो घेऊया, मायनस P2 0 x1. बरोबर. आता बघा काय येईल, व्हेपर प्रेशर ऑफ सोल्युशन इज इक्वल टू P2 0 प्लस आता हा x1 बाहेर काढा, म्हणजे ब्रॅकेट मध्ये काय राहील,
P10 मायनस P20 इंटू x1. आणि दोन इक्वेशन जर का तुम्ही बाळांनो कम्पेअर केली का नाही तर तुमच्या डोक्यात येईल. काय अवघड नाही, खरं सांगतोय बघा, व्यवस्थित बघा. इथं जर तुम्ही हा वापरला x1 इज इक्वल टू 1 मायनस x2, बघा लक्षात घ्या, तर P10 आहे आणि इथं x2 आहे. म्हणजे P10 प्लस P20 मायनस P10 इंटू x2, आणि त्याच्याऐवजी x2 इज इक्वल टू 1 मायनस x1 वापरला तर इथं P20 आहे आणि इथं x1 आहे. जरा थोडंसं लक्षात येतंय का बघा, हे बघा इथं आलं का लक्षात. आणि कसं लक्षात ठेवायचं ते पण सांगतो. जर इथं x2 आहे तर इकडं P10 घ्या, इथं P20 मायनस P10. इथं x1 आहे तर इकडं P20 घ्या, P10 मायनस P2. काय म्हणतोय मी, कळतंय का बघा, जरा थोडंसं लक्ष द्या, थोडंसं लक्ष द्या. इथं बघा, हा इकडं आला, क्रॉस आहे, हा इथं आहे. या दोन्ही पैकी तुम्ही कोणतं इक्वेशन वापरलं तरी चालतं. लक्षात घ्या, असं काही नाहीये जुना सिलेबस आणि नवीन सिलेबस. मी असं म्हणत नाहीये की पुस्तकात हे दिलं तर हेच घ्या आणि हे नाही दिलं तर नाही, असं काही नाही. हे पण तेच येणार आहे, कारण पी ची व्हॅल्यू बाळांनो तीच येणार आहे. लक्षात घ्या, दोघांचं आपण काय घेतलं, सोल्युशन घेतलं. इथपर्यंत आयडिया क्लिअर. म्हणजे आपल्याला फॉर्म्युला फॉर होलाटाईल सोल्यूट इन होलाटाईल सॉल्व्हंट काय मिळाला, तर दॅट वन इज नथिंग बट द वेपर प्रेशर ऑफ P10 प्लस दॅट इज द P20 मायनस P10 मल्टिप्लाइड बाय x2. हा फॉर्म्युला मिळाला. इथपर्यंत आयडिया क्लिअर. किंवा त्याच्याऐवजी आपण असंही म्हणूया, P इज इक्वल टू P20, आता इथं प्लस येईल, सॉरी, P20 प्लस P10 मायनस P20 इंटू x1. हे दोन फॉर्म्युले आपण डिराईव्ह केले. इथपर्यंत आयडिया क्लिअर. आता राऊल्ट्स लॉ नेमका काय सांगतो, सी फर्स्ट वन. सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट, हा सुद्धा राऊल्ट्स लॉ आहे. याच्याशीच रिलेटेड आपल्याला काय घ्यायचं आहे, आयडियल आणि नॉन आयडियल सोल्युशन. मी ते आता घेणार नाहीये, त्याचं मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला व्यवस्थित डिटेलमध्ये देतो. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, आता इथून पुढे खरा राऊल्ट्स लॉ आपला चालू झाला. सी हियर, व्हॉट इज द राऊल्ट्स लॉ. सपोज फॉर एक्झाम्पल, फॉर आवर सिलेबस द राऊल्ट्स लॉ इज अप्लिकेबल फॉर नॉन होलाटाईल सोल्यूट इन होलाटाईल सॉल्व्हंट. मी काय म्हटलं लक्षात घ्या, नॉन होलाटाईल सोल्यूट इन होलाटाईल सॉल्व्हंट, याच्यासाठी आपल्याला राऊल्ट्स लॉ आहे. आता राऊल्ट्स लॉची दोन इक्वेशन्स आपल्या जवळ आहेत बाळांनो. जरा थोडंसं लक्ष देतंय का बघा, दोन इक्वेशन तुमच्या जवळ आहेत. आता या दोन्ही इक्वेशन पैकी कुठलं पण एक इक्वेशन घ्या, कुठलं एक घ्या आणि आपल्याला ते घ्यायचं आहे. आता समजून चला, मी ह्या इक्वेशनवर जातो. माझ्याजवळ काय इक्वेशन आहे, वेपर प्रेशर ऑफ सोल्युशन इज इक्वल टू वेपर प्रेशर ऑफ फर्स्ट प्युअर कंपोनंट प्लस इकडे काय येईल P20 मायनस P10 इंटू x2. हे आहे, बरोबर आहे. आता जरा थोडंसं समजून घ्या बाळांनो. जर का मी असं केलं, समजतंय का बघा, मला माहिती आहे होलाटाईलच्या ऐवजी नॉन होलाटाईल सोल्यूट वापरलाय. सोल्यूट जर नॉन होलाटाईल, फॉर एक्झाम्पल युरिया, शुगर, ग्लुकोज, हे तीनच जरा थोडेसे लक्षात ठेवा. त्यांचे मोलार मासेस पाठ करा. युरियाचं मोलार मास 60, लक्षात येतंय का बघा. ग्लुकोजचं मोलार मास 180 सांगितलंय, शुगरचं 342. आता याच्यामध्ये यांचं जे मोलार मास आहे का नाही, लक्षात येतंय का बघा. आपण होलाटाईल सोल्यूटच्या ऐवजी नॉन होलाटाईल सोल्यूट वापरलाय. जर सोल्यूट नॉन होलाटाईल आहे तर त्याचं वेपर प्रेशर सॉलिड आला एकदम काय असणार आहे, कमी असणार आहे. म्हणजे ही जी टर्म आहे आपली ती निग्लेक्ट होऊन गेली, बरोबर आहे. आता ती जर टर्म आपली निग्लेक्ट झाली तर जरा थोडंसं लक्षात घ्या बाळांनो, आपल्याला इथं काय मिळणार आहे, तर P इज इक्वल टू P10 प्लस P20 मायनस P1 इंटू x2 आहे. x2 इज इक्वल टू आपल्याला परत माहिती आहे, दॅट इज नथिंग बट द 1 मायनस x1. आता हा फॉर्म्युला आपण वापरला तरी चालेल, किंवा सोपी आयडिया तुम्हाला देतो. याच्या अगोदर तुम्ही एक शिकलाय, P1 इज इक्वल टू P10 इंटू x1. हा पण फॉर्म्युला आपला झालेला आहे. ओके, तुम्हाला खरं सांगू, हा ऍक्च्युली राऊल्ट्स फर्स्ट लॉ आहे, म्हणजे फर्स्ट स्टेटमेंट आहे. ऍक्च्युली असं काही वेगळं नाही, राऊल्ट्स फर्स्ट लॉ, राऊल्ट्स सेकंड लॉ, राऊल्ट्स थर्ड लॉ. मी फक्त तुम्हाला स्टेटमेंट देतोय. हे राऊल्ट्स लॉचं पहिलं स्टेटमेंट आहे. काय, P1 इज इक्वल टू P10 इंटू x2, किंवा तुम्हाला माहिती आहे P2 इज इक्वल टू P20 इंटू x2. काय इथं आता स्टेटमेंट, तुम्हाला हा जर का फॉर्म्युला माहिती आहे ना तर स्टेटमेंट अवघड नाही. बघा मी काय स्टेटमेंट करतोय, पुस्तकामध्ये दिलंय, व्यवस्थित वाचा. When you can consider in a volatile solute in volatile solvent,
दोन्ही व्होलाटाईल मध्ये आपण पहिल्यांदा घेतलो तर त्याचं बोलतोय, मगाशी सांगायचं राहिलं म्हणून क्लिअर करतो. व्हेन यू कॅन कन्सिडर द व्होलाटाईल सोल्यूट इन व्होलाटाईल सॉल्व्हंट, vapor pressure of any component in a solution is equal to products of vapor pressure of that pure component and mole fraction of that component. म्हणजे तुम्ही सोल्युशन जर बनवलं बाळांनो तर त्याच्यातल्या एखाद्या कंपोनंटचं व्हेपर प्रेशर हे कोणाला इक्वल आहे, तर त्या दोघांचे प्रॉडक्ट्स कोणाचे, तर व्हेपर प्रेशर त्याच कंपोनंटचं पण प्युअर स्टेट मधलं आणि त्याचा मोल फ्रॅक्शन. म्हणजे मी मगाशी 1.8 कॅल्क्युलेट केलं होतं, आठवतंय का बघा, 2 मल्टिप्लाइड बाय 0.9 आलं होतं. तो राऊल्ट्स फर्स्ट लॉ झाला फॉर व्होलाटाईल सोल्यूट इन व्होलाटाईल सॉल्व्हंट. आयडिया क्लिअर. आता जर का आपण नॉन व्होलाटाईल सोल्यूट इन व्होलाटाईल सॉल्व्हंट घेतलं, जरा थोडंसं लक्ष द्या. तर आता काय येईल, समजून चला P1 इज इक्वल टू P10. आता x1 च्या ऐवजी काय येईल, 1 मायनस x2 येईल. हे पण तुम्ही वापरू शकताय बघा, बरोबर आहे. म्हणजे बाळांनो आता बघा P1 इज इक्वल टू काय आलं, P10 मायनस P10 इंटू x2 आलं, दॅट इज इक्वल टू P1. हा एक फॉर्म्युला आला. तसंच तुम्ही याचाही फॉर्म्युला कॅल्क्युलेट करून घेऊ शकताय. पटतंय. आता या फॉर्म्युलानं जर का आपण गेलो, लक्षात घ्या, तर मग मात्र आपल्याला जो फॉर्म्युला मिळणार आहे याच्यामध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे, हे झालं त्याचं सोल्युशनचं व्हेपर प्रेशर. प्युअर सॉल्व्हंटचं व्हेपर प्रेशर आपण काय घेतलंय, P10 घेतलंय. म्हणजे इथं आता थोडंसं लक्षात घ्या, इथं तर जरा थोडं करेक्शन करतो. आता आपण असं जाऊया, व्हेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्व्हंट इज इक्वल टू P10. व्हेपर प्रेशर ऑफ अ सोल्युशन इज द P. मग आपल्याला डेल्टा P इज इक्वल टू काय आलंय, P10 मायनस P. हा फॉर्म्युला आपला झालेला आहे, बरोबर आहे. डेल्टा P इज इक्वल टू P10 मायनस P का आलं ते कळलं. इथं राऊल्ट्स लॉचं तुम्ही सेकंड स्टेटमेंट करू शकताय. कसं केलं सेकंड स्टेटमेंट, तर लोअरिंग ऑफ व्हेपर प्रेशर इज इक्वल टू डिफरन्स बिटवीन व्हेपर प्रेशर ऑफ दॅट प्युअर component and vapor pressure of that component in a solution. लक्षात आलं का बघा, मी परत एकदा म्हणतो, what is the delta P? Lowering of vapor pressure is defined as difference between vapor pressure of that pure component and vapor pressure of that component in a solution. आयडिया क्लिअर. हा झाला तुमचा राऊल्ट सेकंड लॉ झाला. थर्ड लॉ काय, किंवा सेकंड लॉ नाही, सेकंड स्टेटमेंट झालं, सॉरी. आता थर्ड आपण काय घेतलं, डेल्टा P आपण P10 घेतलं. लक्षात आलं. आता डेल्टा P आपण P10 घेतलं की P10 मायनस P आपण P10 आलं. पटतंय का बघा बाळांनो, आयडिया क्लिअर. आता क्लिअर झालं इथं. आता आपण जरा थोडंसं एक काम करूया, जरा थोडं लक्षात घ्या. आता जर का मी असं घेतलं, जर मी P1 ची व्हॅल्यू किंवा सोल्युशन व्हेपर प्रेशरची व्हॅल्यू, इथं तर मी व्हेपर प्रेशर ऑफ सोल्युशन घेतो, तर मी ही व्हॅल्यू जर इथं घातली P इज इक्वल टू, तर मला काय मिळतंय बघा, डेल्टा P अपॉन P10 इज इक्वल टू P10. ओके, इथं आलं. आता मायनस काय येईल तुमचा, तर इथं परत P10 इंटू x1 येईल. x1 इज इक्वल टू काय आला, 1 मायनस x2 आला. म्हणजे हे जर तुम्ही सॉल्व्ह केलं सगळं, आता मी काय करत बसत नाही, डायरेक्ट देतो तुम्हाला. तर मग आपल्याला काय फॉर्म्युला मिळतो, तर डेल्टा P अपॉन P10 इज इक्वल टू काय मिळणार आहे, x2. x1 च्या जाग्यावर 1 मायनस x2 घाला, बाकी काय नाही. लक्ष देताय का बघा. म्हणजे तुम्हाला जरा थोडंसं सॉल्व्ह केल्यावर हे थर्ड तुम्हाला काय मिळेल, फॉर्म्युला मिळेल. इथं थर्ड फॉर्म्युला आला. लक्षात आलं. आता थर्ड फॉर्म्युला मध्ये काय आलं, डेल्टा P अपॉन P10 इट इज कॉल्ड ॲज रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर. लक्षात घ्या, रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर इज इक्वल टू x2. म्हणजे राऊल्ट्स लॉ काय सांगतोय, तर रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर इज इक्वल टू मोल फ्रॅक्शन ऑफ अ सोल्यूट. आता फॉर एक्झाम्पल जरा थोडंसं क्लिअर करा. हे बघा, आपण एक एक पॉइंट क्लिअर करूया. सी हियर, सपोज दिस वन इट इज द ग्राफिकल रिप्रेझेंटेशन, द मोल फ्रॅक्शन ऑफ सॉल्व्हंट, ओके, वर्सेस द वेपर प्रेशर ऑफ अ सॉल्व्हंट. वेपर प्रेशर ऑफ अ सॉल्व्हंट. इथपर्यंत आयडिया क्लिअर. आता समजून चला, फॉर एक्झाम्पल x1 इज इक्वल टू 1 घेतलं, तर त्यावेळेस वेपर प्रेशर जे असणार का नाही, ते आपलं असणार आहे P10. करेक्ट. आणि जर x1 इज इक्वल टू 0 घेतलं, तर त्याचं वेपर प्रेशर 0 असणार आहे.
म्हणजे हा ग्राफ आहे का नाही बाळांनो, हा असा खाली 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 आणि काय होईल इथून पासिंग थ्रू ओरिजिन जाईल. लक्षात आलं इथपर्यंत. आता जरा थोडं क्लिअर करा. जर का मी x1 इज इक्वल टू 1 घेतलं तर वेपर प्रेशर ऑफ दॅट सॉल्व्हंट इज नथिंग बट द P10. मी मागाशी लिहिलेलं तेच एक्झाम्पल घेतो. P10 इज इक्वल टू 2 ॲटमॉस्फिअर. P10 इज इक्वल टू 2 ॲटमॉस्फिअर. इथपर्यंत आयडिया क्लिअर. आता मी काय करतो, समजून चला इथं 0.9 घेतला म्हणजे इथं खाली येईल, हा असा आला. आयडिया क्लिअर. त्यावेळेस त्याचं वेपर प्रेशर बाळांनो हे बघा इथं आलं. क्लिअर. आता हा जो फरक आहे का नाही, या फरकाला आपण म्हणतो डेल्टा पी. लक्ष देतंय का बघा, काय म्हटलं, लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर. आता जर मी इथं घेतलं तर मला आता हा फॉर्म्युला आहे. पी इज इक्वल टू काय मिळेल, तर P10 म्हणजे 2 मल्टिप्लाइड बाय 0.9 म्हणजे मला मिळालं 1.8 ॲटमॉस्फिअर. हे बघा हे असणार 1.8. हे P10 इज इक्वल टू 2 घेतलंय. लक्षात येत आहे. समजून चला मी 0.8 घेतला, हा मोल फ्रॅक्शन मी कमी केला तर वेपर प्रेशर आणखीन कमी झालं. म्हणजे हा या सेकंड कंडिशनचा आला बाळांनो डेल्टा पी. म्हणजे सेकंड कंडिशनला काय येईल, तर आता 2 मल्टिप्लाइड बाय 0.8 इज इक्वल टू 1.6 ॲटमॉस्फिअर हे आलं इथं. म्हणजे याच्या मधला डेल्टा पी आहे का नाही, हा किती आला 0.4 सेकंड कंडिशनला. पहिल्या कंडिशनला किती आला 0.2. पटलं, C1/1. आता पहिलं आपण घेऊया, पहिलं स्टेटमेंट समजून चला. पहिलं P इज इक्वल टू P10 इंटू x1. बसलं का, P10 इंटू x1. पहिलं स्टेटमेंट बरोबर आहे इथं. आयडिया क्लिअर. दुसरं डेल्टा P इज इक्वल टू P10 मायनस P. पहिल्या कंडिशनला डेल्टा P किती आहे 0.2 आहे. P10 2 मायनस 1.8 आलंय का 0.2 डेल्टा P. दुसऱ्या कंडिशनला किती आहे बघा 2 मायनस 1.6 आलं का 0.4 म्हणजे बरोबर आहे. डेल्टा P इज इक्वल टू P10 मायनस P. तिसरं डेल्टा P अपॉन P10 इज इक्वल टू x2. x2 म्हणजे काय, मोल फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट आहे. आता बघूया आपण डेल्टा P आपल्याला समजा पहिल्या कंडिशनला किती दिला 0.2 अपॉन P10 2. आता 0.2 अपॉन 2 म्हणजे किती आलं रे 0.1. x2 इज इक्वल टू 0.1 आहे का बघा बरं इथं, कारण 1 मायनस 0.9 आला का. x2 मोल फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट आहे, आला का 0.1. दुसऱ्या कंडिशनला जा, डेल्टा P किती आहे बाळांनो सेकंड कंडिशनला 0.4 आहे. 0.4 अपॉन P10 2 दॅट इज इक्वल टू किती आलं x2 इज इक्वल टू 0.2. 1 मायनस 0.2 आला का 0.2. म्हणजे हे जे तीन आहेत का नाही, हे तीन स्टेटमेंट्स आपल्याला माहिती पाहिजेत. दॅट वन इज कॉल्ड एज द राउल्ट्स लॉ. मी फक्त इथं एक शॉर्टकट घेतलाय, डायरेक्ट तुम्हाला मी x2 दिलाय, एवढं फक्त जरा करेक्शन करा, जरा लक्षात घ्या. मी ते सॉल्व्ह करत बसलो नाही, खूप वेळ होतोय म्हणून मी सॉल्व्ह नाही केलं. फक्त एक आहे पण नंबर फर्स्ट वन, सेकंड वन आणि थर्ड वन हे तीनही आपल्याला माहिती असले पाहिजे. जमलं इथपर्यंत, याला म्हणायचं राउल्ट्स लॉ. आणि याच्याशीच रिलेटेड आपल्याला मग काय घ्यायचं आहे, आयडियल अँड नॉन आयडियल सोल्युशन. वी कॅन बी सी इन अ नेक्स्ट व्हिडिओ. थँक यू व्हेरी मच.